नमस्कार, माझं नाव प्रणिती। आज आपण बघणार आहोत की फक्त 5 मिनिटात आपण भिडं वापरून घावना कशा प्रकारे तयार करू शकतो। तर त्यासाठी मी इथे 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये 1.5 पेला पाणी टाकलं आहे आणि त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घेऊन ते असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे। एक साईडला भिडंही तापवायला ठेवलं आहे। भिडं व्यवस्थित तापल्यानंतर त्याला असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं। भिडं व्यवस्थित तापून द्यायचं आहे, नाहीतर त्याला घावना चिपकला जातो। असं व्यवस्थित तेल लावून घेतल्यानंतर आपण जे तयार केलेलं पीठ आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ते असं भिड्यावर सोडायचं। आता जिथे जिथे राहिलं आहे तिथे तुम्ही पीठ टाकून घ्यायचं असं आणि घावना व्यवस्थित शेकू द्यायचा। गॅस फास्ट ठेवायचा आहे। आता तो शेकलेला कसा समजणार, तर अशा घावण्याच्या बाजूने अशा कडा निघाल्या की तो शेकला आहे असं समजायचा। घावना शक्यतो एकाच बाजूने शेकवला जातो, पण काही जणांना तसं आवडत नाही, तर तुम्ही अशा प्रकारे दोन्ही बाजूने शेकवू शकता। त्याचप्रमाणे बाकीचे पण करून घ्यायचे अशा प्रकारे। हे बघा, अशा कडा दिसायला लागल्या की तो घावना शेकलाय असं समजायचा आणि व्यवस्थित पलटून घ्यायचा। आणि हो, प्रत्येक वेळी घावना करताना पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण तांदळाचं पीठ खाली जाऊन बसतं आणि वर फक्त पाणी राहतं, त्यामुळे व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायचं। आणि प्रत्येक वेळी घावना करताना गॅस नेहमी फास्ट ठेवायचा आहे आणि भिड्याला थोडंसं तेल लावून मगच त्यावर पीठ सोडायचं। अशा प्रकारे केल्याने घावना मस्त जाळीदार तयार होतो। कोकणात जर कोणाच्या घरी पाहुणे येणार असतील तर हा पदार्थ नक्कीच आवर्जून केला जातो आणि सर्वांना खूप आवडतोही। त्याबरोबर चटणी किंवा चहा केला जातो। गरम गरम चहा बरोबर तर घावना खूपच छान लागतो। लहान मुलंही घावना खूप आवडीने खातात, तो कारण खायला खूपच सॉफ्ट असतो। लहान मुलांना तुम्ही टिफिनमध्ये घावना देऊ शकता, कारण घावना कितीही वेळ राहिला तरी तो सॉफ्टच राहतो व मुलांना खूप आवडतो। तुम्हीही नक्कीच ट्राय करा।